चवथ हो गोंयकारांचो सगळ्यात व्हडलो सण. आता चवथ लागीं पावली काय खुबशे गोंयकार आमी पळयता की ते रानांत भोंवपाक स्टार्ट जाता. आता हे रानांत कित्याक वयतात जाल्यार चवथीची जे माटोळी करतात तेका जे सामान लागता ते मागीर कांगले जावं, कवनाळ जावं वा हेर कितें सामान जे असता ते सगळे रानांतल्यान हाडटा. माटुलांक भाऊ हळसा कांगल्यांक भाऊ कवनाळांक भाऊ आणि ते जमा करून काय ना हाडू आणि ते बाजारात व्हरपाचे आणि तशी अशी माटुला काय ना खंय आसा ती अशी सोदून बघून ती काडपाची आणि ते एकठी करपाची, तेतून हारान काडपाचे, एकठी करपाचे आणि ते व्हरपाची. ही माटुला म्हणजे ती गणपतीक शोभेच्यासाठी बांधपाची. हारान असे काढा, असे काढले, असे काढा, असे ते असे एकठी करा आणि ही त्याची माती असे ते कापून हे घास मातयेक बांधपाचे हे आणि ते शोधून काढपाचे, हाडपाचे. हे असे काय ना नागियाला म्हणतात त्याला, आमच्या भाषेत काय ना ही नागियाला. ती आता हरवी असताना म्हाका दिसता अशी दिसता. हा हरवी असताना अशी पिकं दिली काय अशी जातली तांबडी. ते काढून काय ना हे घास असे हाडपाचे आणि ते मागीर ताका दोर घालून ते मातयेक बांधपाचे. हे आता कसले म्हटल्यात तुम्ही? हे कांगली वखतात ते झाडाचे पाळ येतात. कसल्या वखताक येता ते? वखताक म्हणजे काहीतरी जिवाणे चावले, जिवाणे चावले जर काय ना जाल्यार ही फळा येतात ती होई सगळो दोर माटोळ्यो घो आणि कसलो बानी ना आणि बांदी नको आणि हे विकपाक व्हरपाचे द्वार. हे आम्ही बाजार व्हरतले काय ना हेचे माटोळ्याचे सामान तेन्ना हे द्वार काढून व्हरप.